मँगो सिरीजच्या एपिसोड 1मध्ये आज आपण बनवणार आहे होममेड फ्रुटी. उन्हाळा आला की मुलांचा कल असतो बाजारात मिळणाऱ्या ड्रिंक्सवर. फ्रुटी माझ्यासारख्या ड्रिंक्सना सोडा, घरच्या घरी बनवा मस्त अतिशय हायजिनिक अशी फ्रुटी, जी बनवायला एकदम सोपी आणि चवीला एकदम परफेक्ट. त्याच्यासाठी इथे घ्यायची एक कैरी आणि त्याचं साल काढून बारीक बारीक तुकडे करून घ्यायचं आहे. बाहेर मिळणारी फ्रुटी फक्त फ्लेवर आणि इसेन्सनी बनवली जाते. त्याच्यात नॅचरल पल्प फार कमी प्रमाणात असतो किंवा नसतोही. आपण याला अगदीच बेसिक इन्ग्रेडियंट्सपासून बनवणार आहे. कैरी त्या फ्रुटीला टँगीनेस देणार आहे. त्याच्याचबरोबर घेणार आहे एक पिकलेला आंबा. इथे मी हापूस घेतला आहे. तुम्हाला जो आंबा आवडतो त्या पद्धतीने तो आंबा घेऊ शकता आणि त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. बारीक करून घेतलेले कैरीचे काप आणि आंब्याचे काप मिक्सर जारमध्ये घ्यायचे आहेत. त्याबरोबर घालायची आहे थोडी साखर आणि त्याला व्यवस्थित ब्लेंड करून घ्यायचं आहे. ब्लेंड करून घेतलेल्या मिक्सरला घालायचं आहे पॅनमध्ये. थोडासा लिंबू पिळून याला छान 2 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. कैरी जास्ती आंबट असेल तर लिंबाच्या रसाची गरज नाही, पण लिंबाने एक वेगळाच आंबटपणा आणि वेगळा फ्लेवर ॲड होतो. याला खूप जास्ती घट्ट नाही करायचं, हलके याला बबल्स येईपर्यंतच याला शिजवायचं आहे. हे शिजवून झालेलं मिश्रण बाउलमध्ये काढून याला थंड करून घ्यायचं आहे. हे मिश्रण थंड झालं की याच्यात घालायचं आहे पाणी. याची कन्सिस्टन्सी एकदम पातळ होईपर्यंत पाणी घालायचं आहे. घालायचं आहे बर्फ आणि याला थंड थंड सर्व करायचं आहे. तुम्ही याला फ्रीजमध्ये स्टोअर पण करून ठेवू शकता. अशाच मस्त रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.